हाय हॅलो नमस्कार. तर तुमच्या सगळ्यांचं एकदा आपल्या काही नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत. तर आज मी करणार आहे बेसिक मेकअप, जेणेकरून आपल्याला आपण घरी पण करू शकतो आणि आपल्याला काही कार्यक्रम वगैरे बाहेर असेल तर अगदी आपण सोप्या पद्धतीत असा मेकअप करू शकतो. तर चला उशीर न करता आपण व्हिडिओ चालू करूयात. त्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला उशीर न करता आपण व्हिडिओ चालू करूयात. तर सगळ्यात अगोदर मी केलेला आहे फेस एकदम स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आपल्याला साबणेनी वगैरे फेसवॉशनी चेहरा धुवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला लगेच त्याच्यावरती मॉइश्चरायझर अप्लाय करायचं आहे. तर ते कधी पण आपली स्किन ओली असतानाच आपल्याला अप्लाय करायचं आहे, जेणेकरून आपली स्किन म्हणजे छान राहते. तर मी फेसवॉश केलं की लगेच मॉइश्चरायझर लावून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि मी पूर्ण माझ्या चेहऱ्यावरती पावडर वगैरे काहीच नाही, मी छान असं तोंड धुवून घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला लावायचं आहे. तर आपल्याला लावायचं आहे त्याच्यासाठी ॲलोवेरा जेल. तर हे खूप स्वस्त भेटतं आणि इझिली अवेलेबल असतं. तर आपल्याला त्याच्यासाठी अगोदर घ्यायचं आहे. हे मॉइश्चरायझर पण होतं आणि मेन म्हणजे प्रायमरचं पण काम करतं. तर आपल्याला अगदी एक ड्रॉप घ्यायचं आहे, बघू शकता मी खूप कमी क्वांटिटीमध्ये घेतलं आहे. आणि आपल्याला हे पूर्ण फेसवरती अप्लाय करायचं आहे, अगदी हलक्या हाताने अप्लाय करायचं आहे. अगदी खूप सोप्या पद्धतीत असा मेकअप होणार आहे, बघू शकता. लावलं की लगेच सुकून पण जातं, जास्त वेळ पण नाही लागत आहे. आणि त्याच्यावरती आपल्याला अप्लाय करायचं आहे फाउंडेशन. अगदी आपल्याला फाउंडेशन पण खूप कमी क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे. आणि त्याच्यासाठी लागणार आहे मेन म्हणजे आपल्याला ब्युटी ब्लेंडर. आपण विदाऊट ब्युटी ब्लेंडर पण मेकअप करू शकतो, पण ब्युटी ब्लेंडरनी खूप जास्त वेळ पण नाही लागत आहे आणि खूप छान असं फाउंडेशन ब्लेंड होतं. तर त्याच्यासाठी मी हे बघू शकता, मी हे पाण्यातनं भिजून एका टॉवेलमध्ये यातलं पूर्ण पाणी काढलेलं आहे आणि नंतरच आपल्याला यूज करायचं आहे. तर आपल्याला पूर्ण फेसवरती फाउंडेशन डॉट डॉट करून अप्लाय करायचं आहे. खूप डार्क मेकअप पण नाही करायचा आपल्याला, अगदी लाईट असं वाटलं पण नाही पाहिजे की आपण मेकअप वगैरे केलेला आहे. आणि आपली स्किन पण खूप छान दिसली पाहिजे. आणि आपल्याला हे पूर्ण ब्लेंड करायचं आहे. ब्लेंडने हाताने एवढं छान ब्लेंड नाही होत आहे, त्याच्यासाठी आपल्याला ब्युटी ब्लेंडरच यूज करायचं आहे. खूप छान कव्हरेज फाउंडेशन आहे, खूप कमी क्वांटिटीमध्ये घेतलं तरी पण खूप छान कवर होतं पूर्ण फेसवरती. आपल्याला टॅप टॅप करतच ब्लेंड करायचं आहे. आपल्याला छान असं ब्लेंड करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यावरती आपल्याला नंतर कॉम्पॅक्ट किंवा लूज पावडर यूज करायचे आहे. आता आपण ह्याच्यावरती कॉम्पॅक्ट यूज करणार आहोत. तर माझ्याकडे लॅक्मीचा आहे, तर मी ते यूज करणार आहे. आणि आपण लूज पावडर पण यूज करू शकतो. ब्रशनी थोडंसं सोपं जातं.
तर आता करून घेऊयात आपण आय मेकअप आणि आयब्रो. तर सगळ्यात अगोदर आयब्रो बनवूया. तर आयब्रो कधी पण आपल्याला एक ब्राऊन आयब्रो पेन्सिलने आयब्रो करायचे आहेत, जेणेकरून छान दिसत आहेत. आणि जर पूर्ण ब्लॅक ह्यानी केलं तर ते म्हणजे छान नाही दिसत आहे. तर आता नेक्स्ट आपल्याला करायचं आहे आय मेकअप. तर मी आय मेकअपचा अगोदर हा शेड यूज करणार आहे. बघू शकता अगदी आपल्याला लाईट मेकअप करायचा आहे, खूप डार्क वगैरे नाही करायचा. आणि आपल्याला हे पण पूर्ण ब्लेंड करायचं आहे. आणि थोडंसं आपल्याला डोळ्याच्या खालच्या साईडला पण थोडंसं अप्लाय करायचं आहे. अगदी थोड्या प्रमाणात लावलेलं आहे. आणि नंतर आपण त्याच्यावरती हलका थोडासा दुसरा कलर लावणार आहोत. बघू शकता त्याच्यावरती मी हा कलर लावलेला आहे अगदी थोडा. आणि आपल्याला पूर्ण ब्लेंड करायचं आहे. पण जेवढा ब्लेंडिंगला टाईम देऊ ना 2 मिनटं 5 मिनटं, तर तेवढा आपला मेकअप खूप छान होतो. आणि आत्ता लावायचं आहे आयलाइनर. तर माझ्याकडे लिक्विड आयलाइनर आहे आणि मला मेन म्हणजे हे लिक्विड आयलाइनर छान पण दिसतं आणि लावायला पण खूप सोपं जातं. तर माझं हे फेवरेट आहे. मला पेन्सिलने वगैरे जास्त नाही लावता येते, मी लिक्विड आयलाइनर जास्त यूज करते. तर कधी पण आपल्याला मेकअप केल्याच्या नंतर लायनर थोडंसं म्हणजे डार्क लावायचं आहे. जेव्हा आपल्याला एरवी लावायचं असेल तर तेव्हा थोडंसं म्हणजे अगदी थोडं लावायचं आहे आणि ह्याला थोडंसं डार्क लावायचं आहे. बघू शकता किती इझिली अप्लाय होते आणि लिक्विड आयलाइनर जास्त म्हणजे उमटून दिसतं आणि छान दिसतं. त्याला आपल्याला 2 मिनटं सुकून द्यायचं आहे. नाहीतर आपण लायनर लावलं कधी पण आणि डोळ्याची जास्त उघडझाप केली तर डायरेक्ट हे वरी लागू शकतं. त्याच्यामुळे आपला सगळा मेकअप खराब होऊ शकतो. त्याच्यासाठी ज्यांना सवय नाही त्यांनी 2-3 मिनटं थांबून
चांगला असं सुकून द्यायचं आहे आणि नंतर दुसरा मेकअप करायचा आहे. तर मला सवय आहे त्याच्यामुळे मी वरती वगैरे जास्त नाही लागू देत. तर तोपर्यंत आपण काजळ लावून घेऊया. पूर्ण मेकअप झाल्याच्या नंतर लुक छान येतो. काजळ पण आपल्याला थोडंसं असं ब्लेंड करत लावायचं आहे, जेणेकरून काजळ खाली येत नाही. आणि आत्ता करूयात लिप मेकअप. तर मी अगोदर लिप लायनर घेतलेला आहे, कारण की लिप लायनर लावल्याच्या नंतर लिपस्टिक छान सेट होते. त्याच्यासाठी कधी पण आपल्याला चांगला लॉंग लास्टिंगसाठी मेकअप करायचा असेल तर अगोदर लिप लायनर यूज करायचे आहे आणि त्याच्यावरच लिपस्टिक अप्लाय करायची आहे. आणि त्याच्यावरती नंतर आपल्याला लिपस्टिक अप्लाय करायचं आहे, तेव्हाच आपण दोन्ही पण ब्लेंड करू शकतो. तर मी हा शेड घेतलेला आहे. तुमच्याकडे लिपस्टिक वगैरे यूज करताना लिप लायनर वगैरे नसेल तर आपण जे लिपस्टिक पॅलेट आहे त्याच्यामधला जो डार्क शेड आहे तो आपण लिप लायनर म्हणून यूज करू शकतो आणि जो फेंट आहे आपण ते लिपस्टिक म्हणून यूज करू शकतो. आपल्याला डार्क वाटते आणि आपल्याला ती म्हणजे लॉंग लास्टिंगसाठी ठेवायची आहे, तर त्याच्यावर आपण थोडंसं कॉम्पॅक्ट किंवा फाउंडेशन वगैरे अप्लाय करू शकतो. तर मी अगदी थोड्या क्वांटिटीमध्ये, बघू शकता त्याचा एकदम लुक वेगळाच येतो. तर ही लूज पावडर आहे, तर आपल्याला अगदी थोडीशी घ्यायची आहे. बघू शकता लगेच म्हणजे अशी मॅट लिपस्टिक असल्यासारखी दिसते. आणि आता आपल्याला लावायचं आहे हायलायटर आणि मेन म्हणजे आपल्याला मेकअप फिक्सर करायचा आहे. तर मी मेकअप फिक्सर ब्युटी ब्लेंडरनेच करणार आहे, कारण की आपल्याला कधी पण मेकअप केला ना तर आपल्याला मेकअप फिक्सर हे करणं गरजेचंच असतं, ज्याने आपला मेकअप पण खूप वेळ टिकून राहतो आणि कुणाचे असे पॅचेस वगैरे पडत आहेत तर पॅचेस वगैरे पण पडत नाहीत. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पाण्यातनं परत एकदा स्वच्छ म्हणजे धुवून घ्यायचं आहे आणि ते परत आपल्याला एकदा कपड्यांनी छान पुसून आपल्याला ह्यानी मेकअप फिक्स करायचा आहे. म्हणजे आपलं जे जास्तीचं फाउंडेशन वगैरे कॉम्पॅक्ट वगैरे असतं ते पण निघून जातं आणि आपण हायलायटर किंवा ब्लश ऑन यूज केल्याच्यानंतर ते छान सेट पण होतं. स्प्रे पण भेटतो, आपण स्प्रे पण यूज करू शकतो किंवा आपण वॉटर स्प्रे पण यूज करू शकतो. पण मला हे इझी जातं आणि मला ह्याचा इफेक्ट छान दिसतो म्हणून मी हेच जास्त करून यूज करत आहे. बघू शकता आता आपल्याला करायचं आहे हायलायटर आणि ब्लश ऑन.
कधी पण आपल्याला हे मेकअप फिक्स केल्याच्या नंतरच करायचं आहे. आणि आता आपल्याला हायलायटर अप्लाय करायचं आहे. जेवढे आपले हायलाईट पॉईंट आहेत तेवढ्याला आपलं हायलाईट करून घ्यायचं आहे. आपला बघू शकता खूप सोप्या पद्धतीत आणि खूप स्टेप बाय स्टेप असा मेकअप आहे. एकदम सिंपल लुक आहे. आपण हा कुठं पण कार्यक्रम वगैरे असेल तर करू शकतो आणि तुम्हाला जर आवडत असेल तर डेली पण तुम्ही हा मेकअप करू शकता. खूप सोप्या पद्धतीत आहे आणि मेन म्हणजे खूप छान दिसतो आणि खूप लॉंग लास्टिंग पण राहतो. हा दिवसभरासाठी पण मेकअप राहण्यासारखा आहे. इतका सुंदर मेकअप झालेला आहे. तर तुम्हाला हा मेकअप ट्युटोरियल कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण ऑलवर प्रेस करा जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की